माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर चातुर्मास सणवार उत्सवमध्ये आपण कालियामर्दन ओव्या अभिवाचनातनं ऐकूया. पूर्ण ब्रह्मवतार आठवा, अघटित इच्छा मात्रे करी. गोप शिशूंची प्रेते उठविली, देनू सहित कालिंदी तरी. गरुड भये तो दुष्ट कालिया, सर्प सदा यमुनेत दडे. स्नानपान सगळेच राहिले, दुरुनी दर्शन मात्र घडे. मीन मगर उसळणी सोडती, प्राणतीराच्या पलीकडे. पक्षी उडूनी अंतरिक्षी जाता, अस्मात जळी गळूनी पडे. अरण्य झाले सूक्ष्म सभोवती, यमुना जळ गराळानेकडे. अमृत घट ठेविल्यामुळे त्या, कदंबास काही न जडे. अशा भयंकर काळच केवळ, विखार त्याचा कोण करी. उभय तिरी जनवस्ती न करती, जाती निघून ग्रामांतरी. पूर्ण कथा विसरुनी गोवळे, त्वरित धावती तुषेमुळे. त्वरित धावती तृष्णेमुळे. गाय वासरे मुले दटाऊनी, कळप पुढे घालती बळे. गाय वासरे मुले दटाऊनी, कळप पुढे घालिती बळे. पाणी पिता क्षणी पडली निचेष्टित, वदनातुनी टाकती जळे. कोण आता वाचविल कृष्णा, अंतरले की घर थळे. बाह्य अंतर साक्षी त्रिविक्रम, नको धावण्या निमिष पळे. उपादृष्टी पाहताच उठली, गाय वत्स गवळ्यांची मुले. कदंब तरुवर चढून पितांबर, कसुनी बळकट खोवी निरी. उडी टाकिता पाणी उडाले, गगन झाकले मूर्त भरी. वृत्तांत यमुना तिरी जो झाला, गोप येऊनी तो निवेदिती. गोकुळात जननंद यशोदा, सहित सर्व आक्रंतविती. केव्हा भेटशील श्याम सुंदरा, क्षमरूप तू आह्या परती आम्हा प्रती. दीर्घस्वरे रडतात किती, पडतात पुढे धावती किती. बळीराम म्हणे स्वस्थ सावे, अजरामर तो जगतपती. गर्वरहित कालिया करुणीवर, कृष्ण येईल पहा शीघ्र गती. शोक नका करू धीर धरा हो, सत्य सांगतो परोपरी. यादवेंद्र वैकुंठपती हा शंकर, ज्याचे पूजन करी. ज्याचे पूजन करी. काळिया ही ती मूर्ती, विलोकोणी फोपावत धावत आला. नखशिकापर्यंत हरीला, घालून वेडे आवळीला. शरीर फुगवून पराक्रमाने, दडपुनी वेडा काढियेला. सुस्वरे मुरली वाजवून तो, भुजंग मोहुनी मुलविला. नृत्य करुणिया फणावरी तो, करुणी मूर्छित लोळविला. सुडे दान मागतात कांता, प्रताप अद्भुत दाखविला. मुकुंद माधव लीलावतारी, थै थै नाचे फणावरी. काही सुचेना भुजंगास त्या, मुरगाळुनी धरी पुच्छ करी. आदि पुरुष वळखून काळिया, मस्तक ठेवी पदांबुजी. क्षमा करी अपराध माधवा, मी आहे तव रजी. मी आहे तव चरण रची. कृपा करुणी भगवान म्हणे, तू सागरी जाऊनी मला भरजे. खगेंद्र मुद्रा माझी विलोकुनी, नाही गोष्ट करणार तुझी. भुजंग आज्ञावरुणी सागरी, आनंद करी एकांत गुरुजी. उदक अमृत समजाले जाणणे, त्रिकाळ जन यमुनेस पूजी. भागवतातील गोड कथा, शुक परीक्षितला सांगे बरी. त्याच कथेचे कवन प्रभाकर, करुण सभा डोलवी खरी. सभा डोलवी खरी.